महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। माहेरवाशिणींच्या गौराईचं शुक्रवारी घरोघरी आगमन झालं। वाजत गाजत पारंपरिक पद्धतीनं गौराई विराजमान झाली। मोठ्या हौसेनं गौरीला सजवत तिची पूजा करण्यात आली। भाजी भाकरीचा नैवेद्य गौराईला दाखवण्यात येणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।